नमस्कार. संजूज वर्ल्ड मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग आणि कुरकुरीत चिवडा बनवणार आहोत. तर याकरता साहित्य काय काय लागते ते बघूया. या ठिकाणी मी 1 किलो पातळ पोहे घेतलेले, 2 तास मी कडकडीत उन्हात सुकवून घेतलेत आणि चाळण आहे, चाळणीने मी चाळून घेतलेले पोहे. चाळून घ्यायचे म्हणजे त्यामध्ये जो कचरा असतो किंवा बारीक चुरा असतो तो निघून जातो. 2 वाटी मी इथं खोबरे घेतले होतं, सुकं खोबरं घेतलं होतं, त्याचे मी काप करून घेतले. 100 ग्रॅम मी इथं चण्याची भाजकी डाळ घेतली. 100 ग्रॅम कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत मी इथं. अर्धी वाटी मी इथं कढीपत्त्याची पानं घेतले. 1/2 किलो 0 नंबरची शेव घेतली इथं मी. फोडणीसाठी 3 वाटी तेल घेतलेलं आहे. तिथं थोडी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. 8-10 लसणाच्या पाकळ्या घेऊन मी त्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. 100 ग्रॅम मी इथं काजूचे काप घेतलेले आहेत. 7-8 मिरच्या मी मध्यम आकाराचे चिरून घेतलेत. 2 चमचे मी इथं जिरे घेतलेले आहेत. 2 चमचे मोहरी घेतली इथं मी. 1 चमचा हळद घेतली इथं आणि हिंग घेतलेले 1 चमचा. पिठी साखर घेतली आहे 2 चमचे. तर 2 चमचे मीठ घेतले. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचे. इथं मी कढई घेतलेली आहे जाडबुडाची. पोहे आपण मी थोडे घेतलेले पोहे थोडे थोडे भाजून घेणार आहे. कुरकुरीत भाजून घ्यायचे आपल्याला पोहे. पातळ पोह्यांचा चिवडा बनवत असताना सर्वात महत्वाची टिप्स म्हणजे अगोदर आपण हे कुरकुरीत भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला चिवडा बनवताना जास्त वेळ जाणार नाही आपला. बघू शकता तुम्ही असं कंटिन्यू हलवत राहायचं, आता बुडाला लागू शकतं. चुरा व्हायला लागलाय, काढून घेऊया. अजून राहिलेले जे आहेत पोहे ते आपण भाजून घेऊया. पोहे सगळे आपले कुरकुरीत भाजून झालेले आहेत. आता इथे मी कढई दुसरी घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून मी खोबरं घेते भाजून. असं वरून तेल टाकत राहायचं म्हणजे करपणार नाही. तुम्ही बघू शकता असं लालसर रंग यायला लागले खोबऱ्याला. जे कुरकुरीत भाजून घ्यायचे आपल्याला. छान भाजलेले आहेत तुम्ही बघताय. काढून घेऊया आपण आणि आता आपण कच्चे शेंगदाणे तळून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला तळायचे, तेलात नाही सोडायचं आपल्याला. करपू शकतात. असं लालसर रंग यायला लागलाय शेंगदाण्याला. छान भाजलेले शेंगदाणे आता काढून घेऊया आपण. आता आपण काजू घेऊया तळून. मंद आचेवर ते तळून घ्यायचंय, करपू शकतात लगेच. कलर त्याचा चेंज व्हायला लागलाय. काजू भाजून तयार आहेत, काढून घेऊया. कढीपत्त्याची पाने आपण व्यवस्थित तळून घेऊया. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं. अशा प्रकारे झारी टाकल्यामुळे कढीपत्त्याचा कलर बदलत नाही. तळून झालेला आहे आपला. छान कुरकुरीत झाला कढीपत्ता. काढून घेऊया आपण. तर इथे मी गॅस बंद केलाय. तेल गरम आहे, त्यामध्ये आपण मिरची तळून घेऊया. खरपूस तळून घ्यायची मिरची सुद्धा आपल्याला. मिरची सुद्धा छान खरपूस तळलेली. गॅस बंद केलेला होता. तेल गरम आहे, त्यातच आपण हिंग, जिरे, मोहरी, ठेचलेलं लसूण, हळद हे सगळं घालून फोडणी करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही तेल अजून गरम आहे. हिंग टाकले मी. आता जिरे टाकते. मोहरी टाकूया. लसूण टाकून घ्यायचं. तुम्ही बघू शकता गॅस बंद केलाय तरी काही किती तापलेलं आहे. फोडणी बसते त्याच्यामध्ये तेलात चांगली. शेवटी हळद घालूया आपण. ही जी आपली फोडणी आहे ती आपण आता पोह्यांमध्ये आणि बाकीचं जे जिन्नस आपण पोह्यांमध्ये टाकलेलं होतं त्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छानपैकी फोडणी झालेली याची. गरम आहे अजून तेल, त्यामध्ये आपण मीठ टाकूया. असं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि ही फोडणी आपण पोह्यांमध्ये टाकणार आहोत. खूप खमंग वास येतोय. खुसखुशीत झालेलं आहे सगळं. आवाज सुद्धा येतोय कुरकुरीत झालेला. खूप सोपी पद्धत आहे. ही रेसिपी नक्की तुम्ही करून पहा. आता आपण यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकून परत एकदा आपण हलवून घेणार आहोत. 0 नंबरची जी मी शेव घेतलेली आहे ती पोहे थंड झाल्यानंतर टाकणार आहे त्यामध्ये. आता यामध्ये पिठी साखर घालून मिक्स करूया परत एकदा. पिठी साखर टाकते.
असे कुरकुरीत झाले, कुरकुरीत झालेले पोहे. तुम्ही बघू शकता हे एक मोठं घमेलं घेतलेलं आहे मी. यामध्ये सर्व मिश्रण जे आहे ते टाकलेलं, त्यामुळे मला व्यवस्थित हलवता येते. आता एक 5 मिनिट मी परत एकदा गॅसवरती ठेवून मंद आचेवरती असं परतून घेणार आहे सर्व मिश्रण. त्यामुळे एकजीव होईल सगळं. चिवडा कधीही 2 तास रूम टेम्परेचरला ठेवून थंड झाल्यावर प्लॅस्टिकची बरणी, प्लॅस्टिकची पिशवी किंवा कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता. हा चिवडा 1 महिना छान राहतो. तर अशा प्रकारे चिवडा तयार झालाय. त्या दिवाळीत तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. चिवडा छान थंड झालाय. आता आपण यामध्ये शेव टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. शेव टाकल्यामुळे छान चव येते चिवड्याला. अशा प्रकारे खमंग आणि कुरकुरीत चिवडा आपला तयार झालाय. ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जवळच येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तुम्ही ते मिस नाही करणार. अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह आपण लवकरच भेटू. वेळात वेळ काढून आपण ही रेसिपी पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप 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 धन्यवाद.